नमस्कार. किचन कलाकारी विथ स्नेहल या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त झणझणीत आणि चमचमीत असं मटण. खरं तर मटण शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, पण आजची जी रेसिपी आहे जी मी तुम्हाला दाखवणार आहे ती फक्त 15 ते 20 मिनिटात तयार होणार आहे. आपण ही कुकरमध्ये बनवतो आहे. तर चला पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याला मॅरिनेट करायचं आहे. तर सर्वप्रथम ह्याच्यावरती मी 1 चमचा तेल घालते. त्यानंतर थोडंसं मीठ, 1 चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा गरम मसाला आणि 3 चमचे मी इथे घरगुती तिखट मसाला घेतलेला आहे. जर तुमच्याकडे आगरी मसाला असेल तर तुम्ही आगरी मसाला आवर्जून घाला ह्याच्यामध्ये. आता मटण अर्धा तास मॅरिनेट होईल तोपर्यंत आपण वाटपाची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे, 1 ते 1.5 चमचा, आणि 1 कांदा घेतला आहे जाडसर चिरून. तो आपल्याला व्यवस्थित या तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा छान खरपूस होईपर्यंत फ्राय करायचा आहे आपल्याला. त्यानंतर ह्यामध्ये मी 1 वाटी ओला नारळ किसलेला घालते आहे. तर हे जे खोबरं आहे ओल्या नारळाचं आणि कांदा आपल्याला व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर कांदा खोबरं आपलं छान भाजलं गेलं आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आहे आणि ह्याच्यामध्ये 5 ते 6 लसूणाच्या पाकळ्या, त्यानंतर 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला हे छान वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक वाटायचं नाही आहे, थोडं जाडसर ठेवायचं आहे. आपण हे एवढं वाटण वापरणार नाही आहोत, आपण फक्त 4 चमचे वाटण ह्याच्यातलं वापरणार आहोत. आता आपण मटणाला फोडणी देऊया. त्यासाठी मी इथे 5 मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल कुकरमध्ये छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तेल गरम झालं की आपल्याला ह्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर इथे मी 3 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहेत बारीक चिरून. तर हा कांदा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. मटणासाठी थोडंसं तेल जास्त लागतं. आता कांदा आपला छान शिजलेला आहे. आता आपण ह्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर मी इथे 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घालते आहे. आणि हे आलं लसूणसुद्धा आपण तेलावरती छान फ्राय करायचं आहे कांद्याबरोबर. साधारण आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि छान असा खमंग त्याचा सुगंध यायला लागला की आपल्याला ह्याच्यामध्ये मटण घालायचं आहे. तर आपलं मटण छान मॅरिनेट झालं आहे अर्धा तासासाठी. कांदा आणि आलं लसूणची पेस्टसुद्धा व्यवस्थित खरपूस शिजली आहे. आणि आता मी हे मटण जे आहे ते घालते आहे फोडणीसाठी. त्यानंतर मी इथे 2 बटाटे घेतले आहेत. थोडे मोठ्या आकारामध्ये कट करायचे आहेत आपल्याला. मटणाबरोबर बटाट्याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तुम्ही नक्की एकदा मटण शिजवताना त्यात बटाटा घालून पहा, कारण मटणामुळे बटाट्याची चव जी आहे ती खूप छान येते. आता आपण हे मटण आणि हे बटाटे तेलावरती मस्त परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर साधारण 4 ते 5 मिनिटासाठी आपण इथे झाकण ठेवूया. तर आता मी झाकण काढलेलं आहे. 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकताय छान असं तेल वेगळं झालं आहे आणि सगळे मसाले जे आहेत ते छान एकजीव झाले आहेत.
खूप सोपी पद्धत आहे ही मटण बनवण्याची. आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते. आपण आधीसुद्धा मीठ घातलेलं मॅरिनेट करताना, त्यामुळे आता आपण कमी मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी इथे जे आपण वाटप बनवून घेतलेलं त्याचे 4 चमचे मी घेतलेत. जास्त खोबरं घालायचं नाही आहे, छोटे 4 चमचे मी इथे घेतलेत खोबऱ्याचे. आणि हे खोबरंसुद्धा आता आपण छान एकजीव करून घेऊया. तर आपण इथे 2 ते 3 मिनिटं परतून घेतलेलं आहे खोबरंसुद्धा. आणि आता पुन्हा एकदा तेल छान वेगळं झालं आहे, पाहू शकताय तुम्ही. जर आपण असे मसाले आणि जे खोबरं आहे ते आधीच तेलावरती परतून घेतलं तर मटणाला छान तर्री येते. तर आता मी इथे 1 मोठी वाटी पाणी घातलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला थोडंसं उकळ काढायचं आहे. आणि उकळ आला की आपल्याला कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि साधारण 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या घ्यायच्या आहेत. तर आता कुकरच्या शिट्ट्या झाल्यात आणि कुकर थंडसुद्धा झालेला आहे. आणि आता मी कुकर उघडते. तर इकडे तुम्ही पाहू शकताय, ते दिसायलाच किती चमचमीत आणि झणझणीत दिसतंय. चवसुद्धा तितकीच अप्रतिम आहे. आणि आता आपण हे मस्त एका बाउलमध्ये सर्व करूया. तर ही खूप साधी आणि सोपी पद्धत आहे मटण बनवण्याची. आणि झटपटसुद्धा बनतं, 15 ते 20 मिनिटामध्ये तयार होतं. तर ही मटण बनवण्याची झटपट आणि सोपी पद्धत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त आणि नवनवीन रेसिपीसोबत. तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.